काय झालं? काय झालं बाळाला? का रडते बाळ? सकाळ सकाळी झोपीतनं उठून उठून रडारडी. आ काय झालं? काय झालं बाळाला? काय झालं? थांब. का रडलीस तू? सांग पिल्लू. का सांग ना. का रडू आलं? तुझी इच्छा? डोळ्यात पाणी लय झालत व्हय? हा एवढं पप्पाला मिठी मारून रडायचो का? काय झालं? आरू आरू डोळे उघड. तुझ्या मावशांना बघू दे ग. मावशांना सांग का रडला तू? हा काय वाईट वाटलं? काय वाईट वाटलं? काय वाईट वाटलं बाळा? बाळा काय वाटलं? ओयो काय नाही चाललाय? काय नाही चालला? काय करणार आहे? नाही खायचं माहिती? आवडते तुला? आणि काय आवडतं? नाही नाही. हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर सगळ्या माझ्या गोड ताईंना मैत्रिणींना शुभ दुपार म्हणेन. दुपारचा टायमिंग झालेला आहे. आज वेळाने सुरुवात झालेली आहे. आणि हो, मला सततची कमेंट होती की ताई तू फिश टँक जो क्लीन केलेला आहे तो व्हिडिओ कधी पाठवणार आहे. तर मी काय केलं, त्या दिवशी हे केलं पण मी तुम्हाला ते पाठवलेलं नाही. तर आज मी तुम्हाला तेच पाठवणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला काल मी म्हणलेलं की मला एक तुमची मदत हवी आहे, तर त्याच्याबद्दल थोडंसं बोलणार आहे. आणि मग जे काय होईल ते सगळं मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर मला एक मदत अशी हवी होती की ही जी वॉल दिसत आहे तुम्हाला, आता पूर्ण फ्लॅश यायला लागलेला आहे. एक मिनिट. तर ही जी भिंत दिसत आहे ना, ही पूर्ण भिंत, ही भिंत ना पावसाळ्यामध्ये कधी आला की नाही, ज्यावेळेला त्या भिंतीवरती पाऊस येतो त्यावेळेला ना हळूहळू हळू भिंतीतून पाणी जे आहे ना ते आतल्या साईडला येतं. म्हणजे पूर्णपणे ना असे धारा लागणं म्हणतात का नाही, दवार दवार भयंकर दवार येतात. अजूनही बघा ह्या साईड कोपऱ्याला ना दवारचे बघा असे हे आहेत स्पॉट दिसून येत असतील तुम्हाला. तर हा सगळा प्रॉब्लेम आहे. मग आम्ही दोघांनी काही असे निर्णय घेतलेले आहेत, पण मला कन्फ्युजन आहे ते नेमकं त्यामध्ये काय करायला पाहिजे आणि नेमकं त्याच्यासाठी काय सोल्युशन आहे हे मला माहित नाही ना ह्यांना माहित नाही. तर तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. दुसरी गोष्ट, हिकडची जी भिंत आहे ना, ही भिंत पूर्ण, तर ही पण भिंत अर्धी पूर्णपणे टेवला जो म्हणतात ना तो भयानक येतो. आणि पावसाळा तर तुम्हाला माहित आहे कसा आहे, कारण आता असं झालेलं आहे की 6-7 महिने पावसाळा आणि बाकीचे सीझन पाऊस खूप असतो. तर मग आम्ही विचार केला की पावसाळ्याच्या आधीच होता होईल तेवढे याला काहीतरी एक इलाज करणं गरजेचं आहे. कारण आता हल्ली प्रमाण ते वाढलेलं आहे. कारण हल्ली बघा पाऊस भयानक वाढलेला आहे. कारण 4 महिन्याच्या जागी पाऊस 6-6, 7-7 महिने पडतो. त्यामुळे मला तो निर्णय घ्यावा लागलेला आहे. पण ते काय करायचं अजून आम्हाला ते समजेना. आणि त्याने काय व्हायला लागलंय की फर्निचर जे आहे, आता ते जे दिसत आहे छोटं हे, तर हे पूर्ण ना पाठीमागच्या साईडनं ना पूर्ण त्या दवारनं ना खराब व्हायला लागलेलं आहे. पूर्ण फुगतं. प्रत्येक पावसाळ्यात प्रॉब्लेम एक आहे की फुगतं आणि त्याच्यानंतर मग ते पुसून काढायचं, ते साफ करायचं, हे खूप व्हायला लागलेलं आहे. प्लस किचनलाही थोड्या थोड्या जागी हा प्रॉब्लेम मला जाणवायला लागलेला आहे. मग आता एवढ्या सगळ्याला एक पर्याय असतो स्टाईल, पण मी एवढ्या घराला सगळ्या स्टाईल लावू शकत नाही. सगळीकडनंच म्हणजे असं हे व्हायला लागलेलं आहे. हे का होते सांगते मी. पत्रा जो आहे ना तो एकदम बाहेर नाही ना, पुढच्या साईडला काही सोय नाही. काय मशीन बंद करायची? नाही नाही मशीन नाही, गॅस बंद करायचा केला ना, तर तो प्रॉब्लेम आहे. त्यामुळं ना ते जे पाणी येतंय ते सगळं भिंतीवर, आणि त्या घराची उंची जास्त आहे. उंची जास्त असल्यामुळे ना ते डायरेक्टली असं यायला लागलेलं आहे. तर याच्यावरती सोल्युशन स्टाईलचं एक आम्हाला सांगितलेलं आहे, पण मी एवढ्या सगळ्याला स्टाईल लावू शकत नाही. कारण जर मी एवढ्या सगळ्याला स्टाईल लावायचं म्हटलं तर बजेट खूप हाय होतंय. आणि तसं तर तुम्हाला माहित आहे की एवढा मी खर्च ह्या घराला नाही करू शकत, कारण माझे पुढचे प्लॅन वेगवेगळे आहेत. तर मला फक्त एक सोल्युशन असं पाहिजे होतं की जे कमी खर्चामध्ये आपल्या बजेटमध्ये, जेणेकरून मला असं पण व्हायला नको की पुढे जाऊन, म्हणजे आता हे काही पक्क घर नाहीये, हे तात्पुरतं आम्ही हे केलेलं होतं.
आता तुम्हाला माहित आहे दुसरीकडे प्लॅन, आता त्याला पण खूप वेळ आहे सोडा, लगेच काही सगळ्या गोष्टी पॉसिबल नसतात. देवाच्या कृपेने झालं तर झालं, म्हणजे आपण फक्त चालायचं, हा होईल एवढंच म्हणायचं. पण शक्यतो बघा असा विचार करून मी चालणं गरजेचं आहे की काहीतरी होता होईल तेवढं स्वस्तात मस्त असं काहीतरी एक मला सोल्युशन पाहिजे. माझ्या ताईंना तीच रिक्वेस्ट आहे की नेमकं मी याला काय करू शकते आणि याला कशा प्रकारे हे जे प्रॉब्लेम आहेत हे कमी खर्चामध्ये कमी बजेटमध्ये मी करू शकते, हे प्लीज माझ्यासाठी मला सजेशन द्या. आजच्या व्हिडिओमध्ये होता होईल त्याच्यावरती कमेंट द्या. आम्ही 1-2-3 पर्याय काढलेले आहेत. 2-3 पर्यायामध्ये असं आहे की ज्यामध्ये वॉलपेपर म्हणा किंवा अजून बघूया बाहेरच्या साईडनं काहीतरी करायचं, असं काहीतरी पर्याय आहेत तर तुम्ही मला ते सुचवा. कारण एक भिंत असते तर ठीक होती, ही भिंत सोडली तर सगळ्या भिंती पूर्णपणे टेवलतात, टेवलाच म्हणतात त्याला, टेवलाच म्हणतात ना, तर पाझरतात, पूर्ण भिंती पाझरतात. त्यात एक प्रॉब्लेम काय केलेला आहे आम्ही बाहेरच्या साईडने ना गिलावा केलेला नाही, ते चौकड अशी डिझाईन सोडलेली आहे, त्यामुळे ते डायरेक्टली पाणी त्या ह्याच्यावरती येतं. जर गिलावा जर असता तर बऱ्यापैकी ते थांबलं असतं. तर असो, आता बघा तुमच्या ह्यानं मला फक्त ते सजेशन पाहिजे होते की नेमकं मी याला काय करू शकते. आणि केलं तर मी आता 1-2 महिन्यातच हे व्यवस्थित करून घेणार आहे. कारण का पुन्हा काही गॅरंटी नाही, कधी पण पाऊस सुरू होतो, कधी पण हे होतं. आणि पावसाळा सुरू झाला की मग आपण कशाचीच गॅरंटी देऊ शकत नाही. पुन्हा मग मला करणं अवघड होतंय, कारण सामान बाहेर नाही, आत नाही, हे ते होते. तर प्लीज मला आजच्या ह्याच्यामध्ये कमेंट करून सांगा, मग त्याच्यानुसार बघूया, तुमच्या कमेंटनुसार मी ठरवेन. आरू सकाळी तुम्ही पाहिलं की आरू रडत होता, तर आरू रडण्याचं कारण काहीतरी वेगळंच होतं. का रडत होता तर ना आरूच्या पप्पालाच विचारूया, यांच्यामुळे तो रडलेला आहे. सकाळ सकाळी झोपीतून उठल्या उठल्या रडारडी दोघांच्या, आणि अशी एकामेकाला मिट्या मारून मगाशी पाहिलं ना. का त्याला फक्त मी काय म्हटलं की तू अभ्यास कर, फक्त मी त्याला लहानपणाची माझी गोष्ट सांगितली की तुला काही काम नाही, मी काम करून शाळा शिकवतो आणि 1 नंबर काढत होतो, फक्त तू अभ्यास कर. मग तुला कुठलं काम लावतोय का, कुठलं काय करायला लावतोय का, तू सकाळी उठल्या उठल्या सायकल घेतोस आणि खेळायला जातोस, फक्त अभ्यास कर म्हणताना त्याला मी फक्त माझी गोष्ट सांगितली की त्याला मी माझी जरा स्टोरी सांगितल्यानंतर वाईट वाटलं म्हणून तो रडला. असे रडत होते ना दोन, जणू काही तर काय म्हणतात की एखादा ही चालू असल्यागत रडत होते. पण असो, ह्यानी जर ज्यावेळेला स्वतः काय करून समजावून सांगितलं त्याला, समजावून सांगितलं का नाही त्याला ज्यावेळेला, तर त्याला खरोखर ते वाईट वाटलं. पण एक सांगतो, मुलांना किती ह्या वयात सांगा लगेच कॅप्चर करत नाहीयेत, कारण त्याने 1 तासभर तेवढंच केलं आणि पुन्हा जैसे थे. तर असो, आपल्याला होता होईल तेवढं मुलांना फक्त समजावून सांगायची कामं करायला लागतात. कधीतरी एखाद्या वेळेस ओरडणं हे तर असतंच, ते तर नॉर्मली आहेत. कुठल्याच आईवडिलांना बिन ओरडता बिन मुलांना खवळता एखादा सपाटा न मारता कधीच शक्य नाहीये. आमच्यात पण ते चालू असतं. तर असो, तुम्ही आता पहा फिश टँक कशा प्रकारे क्लीन करतात. आणि यांनी केलेला होता, हे आणि आर्यन हे दोघांनी मिळून क्लीन केलेला आहे. त्या दिवशी मला मात्र सुट्टी दिलेली, मी इतर कामात होते. तर ज्यावेळी फिश टँकची साफसफाई केली जाते ना, त्याच्या आधी तो जो टफ आहे वरचा जो होता ना टफ, तो फायबरचा, तो पूर्णपणे काढला जातो. आणि त्याच्यानंतर आतमध्ये जेवढ्या आपल्या मशिनरी आहेत, आता त्यामध्ये बघा ऑक्सिजन फिल्टर एक असतो, दुसरा म्हणजे पाणी साफ करण्यासाठीचा एक फिल्टर असतो. आता मी जी सोय केलेली आहे ना, ऑक्सिजन फिल्टर आणि पाणी साफ करण्याचा फिल्टर दोन्ही एकत्र आहे. एवढ्या मोठ्या टँकला ना दोन्ही एकत्रचा वापर करायचा असतो. आणि स्पेशली 1-2-3 मोटरा होत्या, पण आता सध्या आम्ही त्या घातलेल्या नाहीत. ज्यावेळेला आमच्या पेटीमध्ये खूप सारे मासे होते ना मोठे मोठे, त्यावेळेला मी ते हे केलं. त्याच्यानंतर बघा पूर्ण मासे सगळे आहेत ते आम्ही काढून ठेवतो. अशा प्रकारे एक टब घेतो. हो, पण अशा प्रकारे टब घेताना आणि ज्यावेळेला असे मासे काढतात तर मांजरांपासून सावध, कारण बघा मांजरं जर घरात असतील तर ते कधी पण तोंड घालून एखादा मासा पकडू शकतात. आता आमच्यात तर काही नाही आहे मांजरांचं टेन्शन, कारण मुळात पूर्ण फॅमिलीला जास्त करून मांजरं आवडत नाहीत, डॉगी आवडतात. तर आता ते सगळं काढून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही काय करतो की ह्या पूर्ण ज्या पेटीमध्ये ना जेवढे छोटे मोठे असे शोचे दगड आहेत, आता हे सिंपल असे दगड आहेत, बाकीच्या कलरफुल जी खडी असते ती मी आणलेली, पण ती चोळून ना त्याच्यावरती पूर्ण जो कलर होता ना तो निघून गेलेला आहे. तर अशा प्रकारे आरूचे पप्पा काढून देतात आणि आरूना इथं बाथरूममध्ये आणून तो ओततो. पूर्णपणे बाथरूममध्ये ज्यावेळेला ती खडी ओतली जाते आणि इथंच ना पूर्ण खडी साफ केली जाते. आता जो तुम्हाला फिल्टर दिसत आहे ना, तो पण साफ करण्यासाठीच काढलेला आहे. आता काय केलेलं आहे की एक एम्प्टी पाईप जी असते, जी आपण फक्त आणि फक्त पाणी काढण्यासाठी वापरू शकता. तर गुलाबी कलरची एक पाईप फक्त आम्ही याच्यासाठी ठेवलेली आहे. ती पाईप यामध्ये टाकून बाहेरच्या साईडला यातील पूर्ण जे पाणी आहे ना
ते काढलं जातं. काही नाही आहे, थोडंसं हवा म्हणतात ना एअरटाईट करून त्याला पाणी बाहेर काढण्याची सोय असते. तशा प्रकारे पूर्ण टँक रिकामा करतो आणि मग दुसऱ्या पाईपनं एक पाणी आत सोडलं जातं आणि त्याने ते पूर्ण टँक क्लीन केला जातो. आता त्याचे काही एवढे डीपली मला वाटलं की एवढं सांगणं गरजेचं नाही आहे, कारण आता ज्यांच्या ताईंच्यात फिश टँक आहेत त्या ऑलरेडी साफ करतच असतील. फक्त मोठे जर टँक असतील तर एका पाईपनं पाणी बाहेर काढत जावा आणि दुसऱ्या एका पाईपनं थोडंसं आत सोडत जावा. त्याच्यानंतर पेटी पूर्णपणे आतल्या साईडनं पुसून घ्यायची. पण या पूर्ण टँकमधलं जर पाणी काढायचं असेल तर पाईपचाच वापर करा, जेणेकरून पूर्णपणे तळाला जेवढं पाणी आहे ना तेवढं निघतं. तुम्ही तर जार मगनं काढायचं म्हणलं तर निघत नाही. तर ऑलरेडी सगळं काढून व्यवस्थित असं सगळं धुवून अशा प्रकारे ठेवतो आणि त्याच्यानंतर मग दुसरं पाणी यामध्ये पाईपच्या स्वरूपात सोडलं जातं. तर पाणी सोडल्यानंतर लगेच पेटी आपली क्लीन दिसत नाही आहे. यामध्ये 1 किलो ते 1.5 किलोच्या आसपास मीठ घालते. कधी फिश टँक क्लीन केला की मीठ घालत जावा. इतर केमिकल लिक्विड वापरण्यापेक्षा ना मिठाचा वापर खरंच जास्त करत जावा. माशांना खूप हेल्दी असतं लिक्विडपेक्षा. तर आता हे कमीत कमी 1 रात तरी घेतं पूर्ण पाणी क्लीन होण्यासाठी. त्यासाठी ना आपल्या ह्याच्यात फिल्टर वगैरे आहेत आणि याच्यावर जर आणि काय असेल तर कमेंट करा, म्हणजे तुम्हाला त्याचं उत्तर दिलं जाईल. काढते मोबाईल सापडला. तर आता इथं ना मी बनवत आहे अंडा भुर्जी. अंडा भुर्जी आता तुम्ही कशा पद्धतीने बनवता माहीत नाही, मी कधीच शेअर केलं नव्हतं. म्हटलं चला, आणि यांना खायची होती. एका साईडला बाहेर गेल्यानंतर त्यांनी ती भुर्जी खाल्लेली. त्यामध्ये ना सांगितलेलं मला की कांद्याचा वापर खूप जास्त असतो. तर मला असं सांगण्यात आलं की 4 अंडी असतील तर कमीत कमी 5 कांदे घ्यायचे, मोठ्या साईजचे 5 कांदे, कारण याच्यामध्ये जेवढा कांदा असेल तेवढं छान लागतं. मग त्याच हिशोबाने मी करत आहे. बघूया जमली तर जमली. माझी पद्धत थोडीशी वेगळी असते, सगळं मी घालते. तसं यांनी काही घालू दिलेलं नाही, फक्त जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, मोहरी वगैरे काहीसुद्धा घातलेली नाही आहे. आणि यामध्ये ना हे 5 मोठे साईजचे कांदे जेवढे होते ना तेवढे कट करून मी घातलेले आहेत. 4 अंडी घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये ना एक थोडासा मी टाकलेला आहे बटरचा तुकडा. बटरने काय होतं की चव येते, त्यामुळे मी बटर टाकलेले आहे. बघा बाहेरच्या जे आपण जेवण खातो त्यामध्ये ना जास्तीत जास्त बटर चीज याचा वापर केला जातो, त्यामुळे त्याला थोडीशी टेस्ट जास्त येते. तर एवढ्या ह्याच्यात कांदा भाजत आल्यानंतर यामध्ये ना मी टाकलेले आहे धना पावडर, कश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद पावडर आणि आपलं जे काही घरचं तिखट आहे ते पण घालायचं आहे. थोडासा जो तिखटपणा यायचा यासाठी थोडासा नॉर्मली मी गोडा मसाला पण टाकलेला आहे आणि काळा मसाला पण टाकलेला आहे. आपलं घरचं तिखट टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. बस आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. यामध्ये सगळं टाकल्यानंतर फक्त हे जळू द्यायचं नाहीत मसाले. 4 अंडी अशा प्रकारे फोडून मी साईडला काढून घेते, कारण यामध्येच मला अंडी फोडता येत नाहीत, कारण भीती वाटते की एखादा तुकडा जर पडला तर काय करायचं त्याच्या म्हणजे कवचाचा. म्हणून मी काय करते, एखाद्या सेपरेट वाटीमध्ये पूर्ण अंडी फोडून घेते सुरुवातीला आणि मग सगळं मी यामध्ये घालते. तर यामध्ये अंडी पूर्ण फोडून टाकल्यानंतर अशा प्रकारे सतत ते हलवत राहायचं आहे. हलवून ज्यावेळेला आपण अशा प्रकारे एकजीव करतो ना तर हे पूर्णपणे फुटलं जातं. हे पूर्णपणे सेपरेट, याला भगरा म्हणतात, भुर्जी म्हणतात. आता हे बऱ्यापैकी तयार झाल्यानंतर यामध्ये मी टाकत आहे चीज. तर या रेसिपीमध्ये चीज जर टाकलं तर त्याला खरोखर सांगते खूप छान अशी टेस्ट येते. हो, पण हे गरम गरम आहे तेव्हाच टाकून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे, गॅस चालू ठेवायचा नाही यावेळेला, गॅस बंद ठेवायचा नाही तर चीज जे आहे ना ते पूर्णपणे खाली चिकटलं जातं. तर बस आता हलवून घेतलेलं आहे, चीज आणि भुर्जी मिक्स झालेली आहे. आता दुसऱ्या एका तव्यामध्ये ना थोडंसं मी बटर टाकलेलं आहे आणि हे पाव. तर अंडा भुर्जी आणि पाव अशी ही रेसिपी आहे. खूप झटपट, खूप सिंपल अशी होते. कधी जर तुम्हाला स्वयंपाकाचा वगैरे कंटाळा आला तर एखाद्या दिवशी नक्की बनवून बघा अशा प्रकारे. आता मला एक सांगायचं की ही भुर्जी सगळ्यांनीच आवडेल असं नाही, कारण बघा प्रत्येकाला वेगवेगळं असतं. कुणाला ऑमलेटच आवडत नाही, कुणाला बॉईल केलेली अंडीच आवडत नाहीत. आता घरामध्ये तेच आहे, उकडलेली अंडी आर्यन आणि किट्टो दोघंही अजिबात एक नखसुद्धा खात नाही आहेत. पण त्याच जागी भुर्जी किंवा ऑमलेटची पोळी जर करून दिली तर ते आवडीनं खातात. आता बघा अंडं खाल्लं जातं पण अशा प्रकारे पण खाल्लं जात नाही आहे. त्यामुळे मुलांचं पण असू दे किंवा मोठ्यांचं पण असू दे वेगवेगळं हे असतं. तर बस आता हे पाव जे आहेत ना बटरमध्ये व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे काढल्यानंतर वरून आणि थोडंसं चीज भुरळायचं आहे. हे एवढ्यासाठीच आहे की थोडंसं आणि टेस्ट यावी, दिसायलाही छान दिसावं. हो, पण गरम गरम असेल तरच भुरळा. थंडमध्ये चीज कधीही वरून टाकायचं नाही. एक सोबतीला दिलेला आहे लिंबू. बस अंडा भुर्जीचं जे ताट आहे ते आपलं तयार आहे. सिंपल अशी झटपट कमी वेळेमध्ये होणारी रेसिपी म्हटलं तर ही आहे. आणि आता माझ्यासाठी थोडंसं तयारी करत आहे. तर तव्यामध्ये थोडंसं चीज टाकलेलं आहे, बटर टाकलेलं आहे आणि एक कांदा
आणि मी आज थोडंसं वेगळ्या प्रकारे, कधीतरी मला मूड झाला तर मी तशा प्रकारे करून खाते. तर आता बघा अशा प्रकारे मी पूर्ण घेतलेलं आहे. थोडंसं यातलं चीज पण मी काढून घेणार आहे, कारण याच्यावरती चीजचाही वापर खूप छान होतो. तुम्ही म्हणता काय करायला लागलेले आहे ताई? तर फरसाणा जो होता ना, तो फरसाणा आणलेला मी थोडासा, तर त्याचंही थोडंसं एक चटपटीत बनवणार आहे. त्याच्यासाठी ना थोडासा धना पावडर, थोडासा गरम मसाला, थोडासा हळद पावडर, काश्मीरी लाल मिर्च एवढंच टाकलेलं आहे. यामध्ये व्यवस्थित भाजलेलं आहे. लिंबू पिळलेला आहे, थोडासा खट्टापण म्हणते ना त्यासाठी लिंबू पिळलेला आहे. आणि बस हे जो फरसाणा आहे ना तो यामध्ये घातलेला आहे. आता तुम्ही म्हणाल यामध्ये फरसाणा घातल्यानंतर चेंबल्यागत होतो का? तर नाही होत. थोडा वेळ सुरुवातीला गरम असतो, त्याच वेळेला वाटतं. थोडंसं थंड झालं की व्यवस्थित असं ते होतं. आणि प्लेटमध्ये काढलेलं आहे. आता वरून मी घालणार आहे, तुमच्याकडे जर इतर कुठल्या चटणी किंवा दही असेल तर दही घाला. आता आंबट खाण्यावरती डिपेंड आहे, पण आमच्या घरात तसं काही नाही, सगळं चालतं. मला जास्त चालत नाही, मग त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, चिंचेचा जो कोळ असतो ना तो आणलेला होता पॅकेटमधला, तो थोडासा घातलेला आहे. आणि हो, हे पण गरम आहे म्हणूनच मी याच्यावरती चीज घालत आहे. गरम नसेल तर घालायचं नाही. तर बस आता ते तयार झालेलं आहे, साईडला काढून ठेवलेलं आहे. ज्या वेळेला चटपटीत खायची इच्छा होईल त्यावेळेला असं करून नक्की बघा. आता ऑडी इन युरोप आणि ऑडी इकोबेक्सचं जे प्रोडक्ट आहे ते इथं मी वापरत आहे याच्यासाठी, कारण तवा मला खराब होऊ द्यायचा नव्हता, म्हणून हा जो पेपर आहे ना या तव्यामध्ये ठेवलेला आहे. आणि नॉर्मली तेल, आता कमी तेलातलं जर तुम्हाला खायचं असेल तर या पेपरचा जरूर वापर करा. मला कालच कमेंट आलत्या की ताई आम्हाला या पेपरची लिंक दे, कुठून घ्यायचं. तर मी खूप वेळा सांगते, म्हणूनच मी शेअर करत असते की डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्यामध्ये याची लिंक मी पूर्णपणे देते. जेव्हाही मी तुम्हाला हा पेपर शेअर करत जाईन त्यावेळेला या प्रोडक्ट तुम्ही कुठून परचेस करू शकता या सगळ्याची मी लिंक देत असते. का तर होता होईल तेवढं जे काही फायद्याचं चांगलं प्रोडक्ट आहे ते तुमच्यापर्यंत यावं हेच एक प्रयत्न असतो. तर आज हे दिलेले आहे बघा. तर पेपरला खालून अजून काहीसुद्धा झालेलं नाही आहे, पूर्णपणे व्यवस्थित आहे. नॉर्मली मी तेल टाकलेलं खाली आणि त्याच्यावरती बस अंड्याची पोळी टाकलेलं आहे. इथं तुम्हाला एकदम कमी तेल, अगदी नाच्या बराबर जर तेल खायचं असेल तरीही तुम्ही पूर्णपणे न तेल टाकता याच्यावरती ना अंड्याची पोळी खूप छान अशी भाजू शकता. काही प्रॉब्लेम येत नाही आहे. अगदी बिन तेलाचा एक थेंबही न टाकता तुम्ही बनवू शकता. आता मी नॉर्मली टाकलेला आहे कारण किट्टो खाणार होती तर नॉर्मली मी तिला दिलेला आहे. तर आपली पोळी तयार झालेली आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, व्यवस्थित अशी भाजलेली आहे. आणि हा पेपर मी ऑमलेटसाठी वापरण्याचं कारण एक सांगते. तुम्ही ज्यावेळेला तव्यामध्ये अंड्याची पोळी करताना खरं सांगते एवढा उग्र असा वास असतो ना त्या तव्याचा, कितीही घासलं तरी त्याचा स्मेल जात नाही. त्यामुळे मी ज्यावेळेला अंड्याची पोळी करते ना याचा वापर करते. त्यांचीच आणि खूप सारी अशी प्रोडक्ट आहेत. ह्या सगळ्याची जी काही लिंक आहे ना ती मी पूर्णपणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घेणार आहे. रोजच्या रोज कुकिंग बेकिंग सगळ्याला आहे. नॉनस्टिकी आहे, रियुजेबल आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऑर्गॅनिक गोष्टींपासून बनवलेलं आहे. त्यामुळे आपल्याला कुठलाही धोका नाही, इको फ्रेंडली आहे. त्याच्यामुळे याचे वापर खूप सारे आहेत. तर चला भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओचा एंड करत आहे. सगळ्या माझ्या गोड ताईंना मैत्रिणींना शुभरात्री.